ठरवून वाईट चित्रपट करत नाही. त्यावेळेची परिस्थिती वाईट असते, त्या माणसाची, त्या सिनेमाची, त्याचं काहीतरी कुठेतरी गणतं आणि तो सिनेमा गणतो. त्याच्यावर मी माझ्या बायकोला काहीतरी दागिना दिला आहे, त्याच्यावर मी माझ्या बँकेचे हप्ते भरलेत, सो त्याची थट्टा करता कामा नये. किंवा तुमच्या मनाला हवं तसं समाधान दिलं ॲक्टर म्हणून, बरे भले पैसे नाही मिळाले, सिनेमा नाही चालला, पण मी एक वेगळी कलाकृती केली याचं मला समाधान मिळालं. आयुष्याच्या एका टप्प्यावर म्हणजे मला अजूनही आठवतं, आपण पहिल्यांदा 2000 साली तुझी ATV ची सिरियल तोडी कटलेलीला सुरू होती, तिथे आपण भेटलेलो. तिथपासून म्हणजे एडिट स्टुडिओमध्ये राहणं वगैरे असे जे दिवस होते, तिथपासून आज ह्या टप्प्यावर येताना यशाचं एक माइलस्टोन घातलेला आणि त्या सगळ्या भोवती लोक येऊन थांबलेली दिसतात आणि त्यांना हे यश दिसतं. पण असा प्रसाद जो आयुष्यातले अनेक टक्के टोणपे खात इथपर्यंत पोहोचलाय, त्याच्या आयुष्याची धारणा काय आणि काय ये क्या वजूद आहे की ज्या पद्धतीने तू घडलायस आणि कोणत्या मुशीतून तू तयार झालायस की ज्या पद्धतीने दिघे साहेब साकारताना ह्या सगळ्या गोष्टीचं संचित उभरा. मी मागच्या भाग एकच्या माझ्या लुक लॉन्चच्या वेळेला एक वाक्य बोललो होतो की की हा काय माणूस असेल, काय जादू असेल या माणसाची, की जिवंतपणे तो माणसांना मदत करत होताच, माणसांचं भलं करत होताच, पण तो नसताना तो माणूस गेल्यानंतर सुद्धा तो माझ्यासारख्या एका नटाचं भलं करून जातो आहे, ज्याच्याबद्दल अनेकांना असं वाटतं की याला काहीतरी ड्यू आहे, याचं काहीतरी ड्यू आहे. ते ड्यू लेट आलं थोडं, 95-96 चित्रपटाला आलं, पण ते आलं ते असं दणक्यात आलं आणि ते यांच्या आशीर्वादामुळे आलं अर्थातच. सो मला असं वाटतं की या क्षणाची मी वाट बघत होतोच की आपल्या नावावर एक सोलो चित्रपट असावा, तो सुपरहिट असावा, कुठलाही नट वाट बघतो जसं मीही बघत होतो, त्यात काही गैर नाही. ते घडत नव्हतं समहाव समहाव, पण त्याच्यामुळे मी कुठे हरलो नाही किंवा कुठे खचलो नाही किंवा कुठे मागे नाही गेलो. परत मी काम करत राहिलो, जे येईल ते काम प्रामाणिकपणे करत राहिलो. म्हणजे कित्येक नट नट्या त्यांनी केलेल्या वाईट चित्रपटाबद्दल विचित्र बोलतात किंवा त्याची थट्टा करतात, मला तसं नाही वाटत. मला असं काय वाटतं की कुठलाही निर्माता, कुठलाही दिग्दर्शक ठरवून वाईट चित्रपट नाही करत, चला आता एक वाईट एक घाणेरडा सिनेमा करू असं, आज त्याचे पैसे लागलेत तो कशाला वाईट सिनेमा करेल, किंवा त्या दिग्दर्शकाला असं असं वाटत असणार एक दिवशी आपण मुकुल आनंद होऊ एक म्हणजे वॉट एव्हर त्याचा जो कोणी आयडॉल असेल तो, तसं कोणी ठरवून वाईट चित्रपट करत नाही. त्यावेळेची परिस्थिती वाईट असते, त्या माणसाची, त्या सिनेमाची, त्याचं काहीतरी कुठेतरी गणतं आणि तो सिनेमा गणतो. पण तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की त्या सिनेमाने माझी दोन मुलं जेवली आहेत, त्या सिनेमाच्या जे पैसे मी जे काही घेतले असेल त्याच्यावर माझी मुलं मोठी झाली आहेत, त्याच्यावर मी माझ्या घराचं भाडं भरलं आहे, त्याच्यावर मी माझ्या बायकोला काहीतरी दागिना दिला आहे, त्याच्यावर मी माझ्या बँकेचे हप्ते भरलेत, सो त्याची थट्टा करता कामा नये. सो मी अशी कुठल्या प्रोजेक्टची माझ्या थट्टा नाही केली, बरे तो यशस्वी नसेल नसेल झाला यशस्वी. सो मला असं वाटतं की या या इमोशन्स प्रत्येकाने शाबूत ठेवल्या पाहिजेत, जपल्या पाहिजेत, की प्रत्येक प्रोजेक्ट तुम्हाला काही ना काहीतरी देतं, भले तुम्हाला पैसे देतील तुमच्या मनासारखे, किंवा तुम्हाला हवं तसं यश देईल, किंवा तुमच्या मनाला हवं तसं समाधान देईल ॲक्टर म्हणून, बरे भले पैसे नाही मिळाले, सिनेमा नाही चालला, पण मी एक वेगळी कलाकृती केली याचं मला समाधान मिळालं. सो मी प्रत्येक कामामधनं काही ना काहीतरी शोधत राहिलो की ह्या या कामातून मला काय मिळालं, हे मिळालं, ओके माझ्या मनाशी मी प्रामाणिक आहे, मला काय मिळालं ते मला लोकांना नाही दाखवायचं सर असं. आणि हे मी शिकलो कोणाकडून, हे मी भाऊंच्या बोलण्यातून शिकलो, किंवा रादर हे मी डॉक्टरांच्या वागण्यातून शिकलो की एक माणूस डॉक्टर लागू यार, डॉक्टर लागू ते कधीच सुपरस्टार होते केव्हाच आहेत म्हणजे.